नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या या लाईव्ह सेशनमध्ये आपले खूप खूप स्वागत. आणि आज अचानक लाईव्ह यायचं कारण म्हणजे आपल्या शिमगोत्सवाची तयारी झाली आहे आणि त्यासाठी आम्ही एक वर्क बसवतो आहे आणि त्याची रिहर्सल सगळी चालू आहे. अजून मी लाईव्ह आलो आहे की नाही ते कळत नाही आहे. एकदा फक्त कोणीतरी मेसेज करून सांगा दिसतंय का व्यवस्थित, म्हणजे मी तयारी दाखवायला तुम्हाला घेईन. हां ठीक आहे. चला आता आपण आपली रिहर्सल बघूया. खूप मजा येते आणि ते लाईव्ह दाखवायचं होतं म्हणून मी लाईव्ह आलो आहे. तर कमेंटला रिप्लाय देता येणार नाही आहेत, त्यामुळे कमेंट्सला रिप्लायची फक्त वाट बघू नका. आधी आपला आजचं प्ले बघा पूर्ण. ती राधाबाई आहे. हे राधाबाई म्हणता हो. मावशीबाई हो ह्याची बहीण तू बाकीचा रामा दे आमचा आता हेल्पशील आमका आधी घर होय. घर नाही आता ते घर म्हणलं घर होय. माझ्यात ऐकवा घेत नाही जरा ऐकलं काका डोळ्यात ऐकवा घेत नाही. घर नाही आणलेले आहेत आम्ही. दही दूध चष्मराव ऐकवा घेत नाही म्हणून मी म्हणून आता पुढे आता म्हणते का कर होया कर. मी दया वाक्य मस्त वाट करून ठेवतो. आम्ही बाजारात जाणार मथुरेच्या. आम्ही बाजाराला चाललोय. बाजारात घेऊन बाजाराचा नंतर आधी आमचा काय भागवा. आम्ही बाजारात विकून आलो की नाही की मला देतो तुम्हाला. ह्या काय म्हणतात अबो मग येत म्हणता हो. बाजारला जातो आणि मग जमाताना आता देऊ आमका. आम्ही मेलेला उपाशी बघतो. आता जेव्हा आमच्या घरी यायला पाहिजे तुम्हाला. हा जाऊया. हे घरात ह्याच्या घरी तर सांगत नाही जाऊ पण ह्याच्या नाही त्याच्या परफेक्ट देणार आम्ही खायला. जाऊया तू त्यांना नरम घालते का पण घर काय तुमचा ते कुत्र्याच्या बरोबर. अरे कुत्र्याला भाग खरी असताना रे. मागच्या बाजू म्हणजे मागच्या बाजू ह्यांचा घर बरोबर. म्हणजे कुत्र्याचा आवाज जाणार तीच पाहिजे. अरे कुत्र्याच्या आवाजापर्यंत आम्हाला वाटला मागच्या बाजू ह्यांच्या भोंक चला तू पुढे लाग. तू पुढे लाग. झोपटला नाही क्या. चला देवा जाऊ म्हणजे अजून कुठे हे विचारतले ते बसवतले नेऊन त्यांका नानी इकडे काय बसवला विचारा. अरे आमचा किती साल बाजू मरता लातो बसवतले नेऊन बसवला. बसा इथे बसा. तुमची उठा बस करतो. उठा बस करतो बसा. ही रिहर्सल चालू आहे त्यामुळे एकदम सगळं प्रॉपर दिसत नाही आहे तुम्हाला. सगळं आम्ही बसवतो आहे. या 2 दिवसानंतर आमच्या पावई देवीचा भावई देवीच्या मंदिरात कार्यक्रम आहे. त्याची सगळी रिहर्सल आहे. हा प्रॉपर कार्यक्रम तुम्हाला त्याचा मी एक वेगळा व्हिडिओ बनवून टाकणार आहे. आता आपण हा बघूया.
देवा धावरे लवलाई गौरणी मज नाही देवा धावरे लवलाई गौरणी ऐकत मज नाही रे लवलाई गौरणी ऐकत मज नाही देवा धावरे लवलाई गौरणी ऐकत मज नाही मज नाही गौरणी ऐकत मज नाही गौरणी ऐकत मज नाही गौरणी ऐकत मज नाही देवाला नाही गौरणी ऐकत मज नाही देवा धावरे लवलाई गौरणी ऐकत मज नाही देवा धावरे लवलाई गौरणी ऐकत मज नाही देवा घेऊ सांग. देवा हा. असं म्हणताय ना. पेटी नको ए देवा ये रे. कारण बमटा नाही का? तुझ्या धाम भरली ये. ए देवा अरे काय झालं रे? नाही हात लावायचो मग तो बोंबा अरे झालं काय? पळत चूक नाही फक्त आवाज द्यायचो ए पेंद्या इधर ही तो मोठा अरे हे पेद्या! अरे झालं काय? काय काय झाला काय का? ह्यो काय मी व्यवस्थित अरे आता तर रडत होता. छे, काय रडतो नाही हे? आम्ही काय रडता चांगला काम केला मग भरपूर तुम्हाला देऊ हा, भरपूर भरपूर दिलं द्या. का? पुरावा जवळ सगळं भरपूर दिलेली आहे. रवलं नाही त्याला दिलं. चांगलाच केलं यांनी. मग आता गवळणी कुठे आहे? गेलो अरे गेल्या काय? अरे ह्याच्या पोटावर पाहिजे तुम्हाला त्यांना अडवून ठेवायला सांगितलेलं ना. छे, अरे त्याचा बदलून देवा, केला आम्ही. एक पोर होता ना ते तो हिने पायी धरून रोखलेलो ऐकावं तयार नाही. मारल्याने गेला. अरे काय तुम्ही काय एक पण चांगली नाही जाऊ की कामगीर चप्पल तुला- घातले ना आता काम बी चांगली केली एक दात फाटके होता ना पोटा पाहिजे काढ लाव नाही का अरे दिसतंय हे काय तुमचे रक्त आले ते बघतोय मी हे काय काय केलं हे तुम्हाला? छे, काय करते अरे काय नाही काय उडबाडला मगाशी का? विवळत होता तुम्ही. जराशी उडबाडला जास्त काय नाही झालं हे, जाळीत होय होय. तेव्हा पण तो कोणी जाणार नाही. धावतो नाही कारण त्याला शपथ घातलेली आहे. तर पत्ता का केला असं आता मग विचारून आलो म्हणून त्याच्यानं झाला तो विषय काय गाणं त्याच्या तो गाणं तर तेव्हाच का म्हणत आहे, देवा आम्ही नाही पण ती चप्पल येते काय बोलावू जाते ती जाते. हा, पुन्हा बोलावू घेतात हा, ना हा, असं बोलावी जाते तू बोल देवी देव मग आता त्या गेल्या कुठे तुम्हाला माहिती आहे काय? गेलो ते जा. जाते का खैसून गेलो काय गेलो त्यो अरे शपथ घातली जातील काय त्यो देवाची कृष्ण देवाची शपथ घातलेली आहे. अरे एकटा ऐकणार आणि एकटा नाही ऐकणार कृष्ण नाही. देवाची नाही हं? घोडा कापून घातलं तर पुढे जायचं ती चप्पल घातलं काय केलं? हं. एक ना ती शपथ घालू का मध्ये त्याच्या? दुसरा ना दात पडलेला पुढे ऐकलं हा पपी आहे टाका ऐकवतो हा, ना नाही आता जातो ना त्या जातं त्याचा असा अरे अमृता पण त्यांच्या काय गुंडा आहेत कसा? ए सुनल्या दात पडक्या ना त्याचा असा टाका ऐकवता ना पण दुसरा चांगला आला काय कर बरं, काय करूया बघून ये जा हा जा बघून ये देव हे? देव तुझा. चांगला खाल्ले मग अशी मला परत देव आहे, देव काय तर बघती हो? तुझं होय होय जा. देव बघू. होय ते आता बरं, हा? जा बोला बघून येऊ बोलवून घेऊन या. बघून येऊ हो जाऊन बघून ये. तो आधी यायचा का? नको बाबा हा? तूच जा तो आधी एकदा जाऊन ये. हा, हो, चालेल. होय.
अरे मगाशी माझं नाजू भागच सोलाटलो दोघं जण जाऊया तू दोघे जाऊया थंय हे, माका हे काय काय पुरा केलं मला मोठा पाय बी दिले मी नाही जाऊन येऊ हा बघते बघ आधी ओ गवळ्यानो देव इले देव परत पाहिजे नाही ना आम्ही लावू तुम्हाला? सांगा आम्ही लाव. आम्ही लाव आम्ही जाऊ मग. आम्ही लाव आम्ही परत त्यांना वाटतं पाहिजे कमी काय? पडलेलं आहे वाटतं पाहिजे तुम्हाला अजून काहीतरी चुकला वाटतं रे हा? नाही नाही बरोबर हा. हा. नाही नाही तसं नाही मी एका- हा, आता बरोबर आहे. काहीतरी चुकला काय काय वाटतं सांगलं ना आम्ही लावून सांगलोय ते काय ऐकतच मागत नाही अरे आम्ही नाही सांगता होता. जेव्हा विचारायचं तू. माझं नाव सांगा बाबा, मी इलय म्हणून तुला जमा- ओ गोळेनू मी इलय परत पाहिजे तुम्हाला त्यांना वाटतं कमीच अरे पडलेलं देव दिसतंय. इलेत म्हणून सांग मी इलय म्हणून सांगलं देव देव इले देव देवाने हो तुका बोलावले नाही कसले कुठचे देव कृष्णदेव हा कृष्ण देव हा मग आम्ही येतो म्हणून सांगा त्यांना हा तुम्ही चला पुढे आम्ही येतो पण आमच्या बरोबर नाही ना नाही नाही तुमच्या बरोबर नाही मग या बा तुमका देता खाऊ अरे म्हणा तू देवा आम्ही चुकलो आम्हाला सगळं नको. आणि मग हा देवा आम्ही चुकलो आम्ही शरण आम्ही शरण आहे. पण काहीतरी आणखी हा ना रे मध्ये नाही, नाही. ती गाणं मुकुंदा कुंदा गाणं येतो लावते राहू राहू तसं विनविते तुझी तुला राधिका विनविते तुझी तुला राधिका विनविते तुझी तुला राधिका तुझा मुरलीला तुरले मी तुझा मुरलीला आतुरले मी तुझा मुरलीला आतुरले मी तुझा मुरलीला आतुरले मी गवळ्याची मी गवळण भोळी गवळ्याची मी गवळण भोळी गवळ्याची
तर मित्रांनो हे असंच चालू राहणार आहे. अजून 1 तासभर आमची रिहर्सल चालू राहील आणि याचं फायनल जे असेल ते तुम्हाला 2 दिवसांनी दिसेल. म्हणजे आपला व्हिडिओ यायला थोडा वेळ जाईल. मी 2 दिवसांनी आमचा प्रोग्राम आहे, त्यानंतर 1-2-3 दिवसात परत तुम्हाला दिसेल. तर तेव्हा आपण सगळं व्यवस्थित करूया. आता जरा मध्ये मध्ये सगळं आमचं बसवतं असल्यामुळे चुकतं आहे. तर आता इथेच थांबूया, पुढे आमचं कार्यक्रम बाकी आहे. आणि आता माझा नेटवर्क पण कमी आहे, एवढा जाणार नाही. तर चला बाय बाय, गुड नाईट सगळ्यांना. होळीच्या खूप खूप शुभेच्छा आमच्या कलर्स ऑफ कोकणच्या टीमकडून. चला बाय बाय.